नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. परत एकदा तुमच्यासाठी एक खूप छान व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बरेच दिवसापासून मनामध्ये होतं की कुठेतरी लॉंग ट्रिपला जावं, तर मी केरळ चूज केलं आणि आज आमचा पहिला दिवस आहे. आम्ही एकूण 9 दिवस इथं फिरणार आहे. तर चला तर मग बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतं आहे. आज आम्ही आहे मुन्नारमध्ये. मुन्नारपासून आमचं जे होमस्टे होतं ते जवळपास 12 किलोमीटर आहे. आमचा सकाळचा ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आम्ही आत्ता निघालो आहे मुन्नारकडे, मुन्नार एक्सप्लोअर करायला. ओके, माझ्यासोबत अजून एक फॅमिली आहे. मी इंट्रोडक्शन करून द्यायचं राहिलं. माझ्यासोबत आहे माझा ऑफिसचा कलीग समीर आणि त्याचा मुलगा टप्पू, वर्षा वहिनी आणि आमच्या सौभाग्यवती सौ देशमुख. तर आम्ही सगळेजण मुन्नार एक्सप्लोअर करणार आहे. तर स्टे ट्यून. एक और इंट्रोडक्शन बाकी है. हमारे दोस्त संतोष भाई जो हमें पूरा मुन्नार घुमाने वाले हैं. तर धन्यवाद संतोष जी. त्यांना मराठी कळत नाही त्याच्यामुळे मला हिंदीमध्ये बोलावं लागलं. सॉरी फॉर दॅट. चला आम्ही निघतोय. बघूया काय काय बघायला मिळते. आमचा जो पहिला पॉईंट आहे तो राजामलाई नॅशनल पार्क आहे. तर चला. ओके, फायनली आम्ही एराविकुलम हां ओके फायनली आम्ही एराविकुलम नॅशनल पार्कमध्ये पोचलो आहे. आम्ही ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस जवळपास 1 तास क्यूमध्ये उभा राहिलो आणि त्याच्यानंतर आम्हाला बस मिळालं. ह्या पार्कचं तिकीट आहे 125 रुपये ते तुमच्याकडनं घेतात आणि त्याच्यानंतर माझ्याकडे हा कॅमेरा होता त्याच्यासाठी त्यांनी 35 रुपये एक्स्ट्रा घेतले आणि 1 तास क्यूमध्ये उभे राहिल्यानंतर आम्ही आत्ता इथं वरती नॅशनल पार्कमध्ये आलो आहे. बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतं इथं अजून. इयर एंडला आलो आहे, थंडीच्या सीझनमध्ये आलेलो आहे. त्याच्यामुळं इथं आहे ग्रीनरी चांगली, पण मी रेकमेंड करेन जर पावसाळ्यात आला तर तुम्हाला इथे ग्रीनरी प्लस धबधबे खूप क्लास वेदर मिळेल. इथे हे खूप उंचावरती आहे त्याच्यामुळं भारी आहे. टपू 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 देख. गुड बॉय. ओके, आता आम्ही ह्या नॅशनल पार्कमधून निघतोय कारण की जवळपास 2-2.5 तास झाले आम्ही इथं फिरतोय. आम्हाला पुढचे स्पॉट पण कवर करायचे आहेत. त्याच्यामुळं मी रेकमेंड करेन की जर तुम्ही केरळमध्ये आलात आणि मुन्नारमध्ये आलात तर या नॅशनल पार्कला नक्की भेट द्या. आणि बघूया आता संतोष आता आपल्या कुठल्या पॉईंटवरती घेऊन जाते. तोपर्यंत स्टे ट्यून. ओके, आम्ही आता आलो इको पॉईंटला. जवळपास आधीचा जो पॉईंट होता ते नॅशनल पार्क ते हे हा जो पॉईंट आहे इको पॉईंट अराऊंड 30-32 किलोमीटर आहे आणि रोड एकदम नॅरो. तर मी रेकमेंड करेन जर तुम्ही येणार असाल तर गर्दीच्या आतमध्ये या पॉईंटला. आणि खूप आम्ही आत्ता किती वाजलेले, जवळपास 2:30 वाजलेले. प्रचंड गर्दी आहे इथं. हा पॉईंट इको पॉईंटच्या नावाने ओळखला जातो. मी इको येतोय का बघतोय. येतोय आवाज. जोर से चिल्लाते हैं. आजा आजा जी.
जोरच्या मेघा बोल. इको तर येतोय. हाँ इको तो हुआ ना. उसको बोले कि बहुत मजा आया आपको. मुझे वो चोट मार रहा था. महाबळेश्वरला पण इको पॉइंट आहे, तिथे पण तुम्ही जाऊन चेक करू शकता. अरे भाई तू रेवा दे रिस्की काम हो करा. आम्ही ही राईड ट्राय करणार होतो, पण वारा भरपूर आहे आणि वेव्ज भरपूर आहे, त्याच्यामुळे त्यांनी होल्डवरती ठेवलं आहे. ते आतमध्ये कोणालाच घेऊन जात नाही, थोडं रिस्की असल्यामुळे. त्याच्यामुळे आम्ही निघालो आहे. तर पुढच्या पॉईंटला बघूया संतोष कुठल्या पॉईंटला घेऊन जातो आहे. तोपर्यंत स्टेट येऊ. ओके 25 रुपयाची चहा. जिथं चहा बनतो तिथं पण चहा महाग आहे. चहा पिऊन झालेला आहे. आता बघूया संतोष आम्हाला कुठे घेऊन जातोय. संतोषजी नेक्स्ट पॉइंट. फ्लावर गार्डन में जाना है. ओके और वो यहाँ पे जाना है ना, ये लास्ट पॉइंट होटल के ऊपर. ओके पर रात नहीं हो जाएगी वहाँ. चलेगा चलेगा ठीक आहे. येस 50 रुपीज एंट्री फी आहे आणि लहान मुलांसाठी 25 रुपये फी आहे. ओके फ्लावर गार्डन आता आमचं बघून झालेलं आहे. वर्थ आहे, छोटं आहे पण खूप मेंटेन केलेलं आहे. मी रेकमेंड करेन की तुम्ही नक्की या फ्लावर गार्डनला भेट द्या. तर आता बघूया संतोष आम्हाला कुठच्या पॉईंटला घेऊन जातो आहे. तोपर्यंत स्टेट येऊ. ओके आजच्या दिवसाचा शेवटचा पॉईंट टी गार्डन. आम्ही इथं आलेलो आहे. हा अलाउड एरिया आहे. बाकीच्या ठिकाणी टी गार्डनमध्ये तुम्हाला जायला अलाउड नाही आहे असं संतोष सांगत होता. तर बघूया काय काय बघायला भेटतं. खरं म्हणजे आहे ना, मी तुम्हाला परत एकदा सांगू इच्छितो की जर मुन्नारमध्ये येणार असाल तर नॅचरल ब्युटी जी आहे ती एक्सप्लोअर करा. बाकी बऱ्याच ठिकाणी तुमच्याकडनं जास्त पैसे घेतले जातात आणि त्या काही मला अशा वर्थ वाटलेलं नाही आहेत. तुम्हाला वाटतील पण मला तर आवडलेलं नाही आहेत. चहाचे मळे भूगोलामध्ये प्रश्न असा याचा नकाशामध्ये त्यावेळेस फक्त आसाम साईड, गुवाहाटी साईड त्या साईडचं नॉर्थ ईस्टमधले जवळपास एरिया मार्कडाऊन करायचो मी. पण मुन्नारमध्ये केरळमध्ये पण आहे. अरे यार देखो मस्त है यार, गजब. मगाशी सांगितल्याप्रमाणे हा आमचा शेवटचा पॉईंट होता. तर आम्ही आता परत आमच्या हॉटेलला निघालेलो आहे. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि परत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत बाय.